मित्रांनो, आज काय वेगळं काय होणार आहे माहिती मला नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे नाही माहिती तर त्यासाठी ब्लॉग बघा आजचा, बघू काय होते. आणि आता आलेले आहेत आमच्याकडे छोटेसे डॉक्टर आले आहेत आमच्याकडे, छोटे डॉक्टर. छोटे डॉक्टर आता तुम्हाला दाखवतो मी. छोट्या डॉक्टरांचं किट सांभाळ. छोटे डॉक्टर हे गाड्यात घाला, हे गाड्यात घाला. आणि हे बघा आमचे छोटे डॉक्टर. शिवच्या क्लिनिक मध्ये स्वागत आहे. इंजेक्शन कोण डोळ्यावर देतं का बघा तुम्ही, डायरेक्ट डोळ्याची इथे इंजेक्शन. चला मला चेकअप करावं साहेब. डॉक्टर डॉक्टर मला चेकअप करा, तुम्ही करा, तुम्ही करा. मी इथं मोबाईल लावतो स्टँडला. ओके हा देणार देणार. हे बघा हे आमच्या डॉक्टरनी काय केलंय, आमचे किट माझ्या अंगावर टाकले. हे बघा कुठे गेलं इंजेक्शन. हे बघा इंजेक्शन बघा, काय इंजेक्शन आहे बघ. हे काय अयो, हे काय क्रीम आहे का, लागलं विगलं तर बापरे डेंजर क्रीम. हे काय माहित नाही, ताप चेक करायचे. हा थांबा आता मग आम्ही चेक करणार आहे. हा डॉक्टर कानात नाही साईडला. हा मला चेक करा. डॉक्टर स्वतःला पहिलं टेस्ट करताना, स्वतःला टेस्ट करताना इंजेक्शन दे, इंजेक्शन दे. पाठी फिर, पाठी फिर, पाठी फिर, पाठी फिर, पाठी. ये मेरे को इंजेक्शन बघ कुठे देतात. आहे का काय. आता द्या, आता आता ये बाया हे आमचे हे लागतंय, लागतंय ना बाबा. दाखव कसं लागतंय, दाखव. ये ना इकडे, ये ना इकडे. बनतोय मस्त गरम गरम का नाश्ता. गरम गरम बनतोय नाश्ता. आम्ही करणार फास्टा आणि हळूहळू नाश्ता. हा हळू दे, हळू दे ना, टोचतोय ना मला. डॉक्टर, डॉक्टरनी टोचलं रे. काय व्हायची जाय आता, काय व्हायचे आमच्या ब्लॉग मध्ये. आजचे बघा आमच्या डॉक्टर पासून सुरुवात झाली. थांब नाही, थांब. अरे भाई हळू दे ना. हे बघा इंजेक्शन बघा किती जोरात देतोय गाईच मला. अरे लागलं, जोरात लागलं. आता मी सांगतो थांबतो तुमचं नाव. तर मला जोर जोरात इंजेक्शन दिले. हा बाबा. तर हे बघा हे डॉक्टरचं किट आहे आमच्या. पिल्लू हे गळ्यात घाल, फोटो काढू आपण तुझा. फोटो काढूया. हे गळ्यात घाल, हे गळ्यात घाल ना. हा सकाळ सकाळी आमची अशी सुरुवात झालेली आहे. काय बोलतो पिलो. ते भाय लागतोय बघ, कसलं टोचलं नाही मला. पडलाय आता, नारळ आवडलेला आहे पाठचा डोकर. आता त्याला देऊ आपण इंजेक्शन. इंजेक्शन देऊ, इंजेक्शन काय इंजेक्शन. मग क्रीम लाव, क्रीम लाव. इंजेक्शन घ्या, इंजेक्शन. बाय बाय इंजेक्शन दे, इंजेक्शन भाई. इंजेक्शन घे, इंजेक्शन घे भाई. क्रीम लावते भाई, क्रीम लावते. तेव्हा क्रीम लावते. दाखव रे, दाखव ना. हो क्रीम लावते ना. पडलेलं आहे आताच खाली. या चेक करू द्या आम्हाला. पिलो आम्हाला चेक करू द्या. इकडे इकडे बघू द्या, इकडे चेक करू द्या ना मला. अरे मला चेक करू द्या ना. या ना इकडे, इकडे बघाय मला चेक करून नाही द्यायचा मुलगा. बघू दे मला कसा आहे तो. हे दाखवा. श्वास घ्या, मोठा श्वास घ्या. इकडे इकडे आमचा आमचा टेटोटोप हा टेटोटोप तुटलेला आहे. याचे जे धडधड थटोटो काय काय जे धडधड धडधड ऐकायला भेटते ते तुटलं. आणि हा नारळ पडला. हा टेटोस्कोप हा जो ऐकायचा कानातला आहे, तो छातीचे ठोके डुकडुक डुकडुक ऐकतो, तो तुटलेला आहे. आणि ही वायर जी आमच्या हातात आलेली आहे, ए वाय काय. थांबा, दुडदुडची मशीन ऐकून लावूया आपण याला. दुडदुड दुडदुड करते, दुडदुड. काहीच लागत नाही, काहीच. जॉईन झालं. इकडे दुडदुड बघू दे तुमचं, दुडदुड. कुठला हा डोक्यात, मग डोळक्यातलं चेक करू दे. इकडे इकडे बघू दे. दुडदुड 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 दुड. मित्रांनो, गाईज सगळ्यांनो आणि सगळ्यांना पिलो. तर ऑफिस ऑफिस बोलतोय आणि काय जीप माझी ना लबलब होते. तर ऑफिसवरनं आलोय आणि आता आम्ही करतोय शूट. कारण की चरण भाऊ आमचे आलेले आहेत फायनली. हे बघ हे काय. आणि हा खातो अनारस आहे. मध्येच खातोय, मध्येच ठेवतोय. इकडे भाजी, कारण की भाजी सोबत आहे आपला व्हिडिओ. तर आता होणार आहे शूट.
चरण भाऊ घेतात शूट आपला. तर आता तुम्हाला मी कसं दाखवू हा मोठा प्रश्न आहे माझ्याकडे. तर फक्त अँगल दाखवणं तुम्हाला काही समजणार नाही, तर एडिट झाल्यावर समजेल. तर मी एक काम करतो, इथं कुठेतरी लावतो आणि तुम्हाला जेणेकरून BTS बघायला भेटतं. काय बोलतो? तर बोलायचं तर काय ना, फक्त गाणं तर म्युझिक. तर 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 बघू, अशा प्रकारे स्टँड घेतलेला आहे आणि इथे लावूया. पिल्लू आहे ना, पिल्लू मध्ये मध्ये येणार आहे 100%. हा बघितलं, बोललो ना मी तुम्हाला. हा बोलणार, हा माहिती होतं बोलणार. थांब ना यार, व्हिडिओ करायचा आहे ना. हा थोड्या वेळाने देतो तुला परत. ओके बाई, डील झाले माझी, डील झाले. पिल्लू तुला थोड्या वेळाने देणार ना, बस. बघितला तू माझा आहेस ना, गेला ना सांगायला बाई. चला आता लावूया आपण स्टँड. ठीक आहे, तर शिवला आपण खाऊ नाही द्यायचं कारण शिव स्टँड मागतो. ओके, तुला खाऊ नको ना. आता आम्ही खाणार आहे चॉकलेट, ती तुम्हाला मी आता शिवला दाखवून खाणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार, पण शिवला नाही देणार. चरण ऋतू आपण खाऊया. ऋतू चला, तर आपण व्हिडिओ शूट करूया, नंतर भेटू. देणार नाही, डील केली होती मी. पिलू तर मित्रांनो, आता फायनली आम्ही करतोय शूट. अशा प्रकारे शूट होतोय. चरण भाई अँगल घेतोय. तर बघा तुम्ही, आमचं शूट काय आवाज नसेल काय नसेल, फक्त भाजी कापताना करा आवाज आहे. दिसतोय का? त्या साईडला थोडा इकडे सर आम्ही तिथे समोर बसतो. चालू आहे तू नको काय करू पडेल. तिकडून घे ना समोरून. मी पाय तर असं बसतो. तू दिसत नाही मग या साईडला जर गेलो तर नाही दिसणार. हा इथून घेतो. ठीक आहे, असं बसतो. ए दिसतोय का? चल 3 2 1 लगेच नको घेऊ, तू बघू नको नंतर. तू पहिला आमचा घेतलास, ती भाजी कापते, आम्ही दोघं आलोय व्हिडिओ मध्ये. आलाय ना, आला ना. तर पिलू इथं ठेव. बस येतोय मी दिसतोय का बघ. व्हिडिओ ह्याच्यात दिसते, मोबाईल मध्ये बघ दिसतोय का मी? दिसतोय. हा बस, तिकडेच थांब पड मोबाईल. परत करा. थोडंसं नाही, वहिनीनं जास्त देतो. लागलं ना? असं कर, असं मारू नको असं. असं. 3 2 1 start. नाही तुझं वहिनी बॅकग्राऊंड वगैरे कट होतं. घालू नको, इकडनं घे ना, इकडनं घे ना. कसं होणार? नाही तर इकडून घेतो, तर इकडून घे. नाही ते तिकडे दाखव. या इथे. इकडे डॉक्टर आलेत आणि इकडे आमचं पेशंट मध्ये चेकिंग चालू आहे. इकडे बघा आता. श्वास घे. हा तुटलं. काम हा ते हा काय हा तुमच्याकडे काय हा असं झोपा तुम्ही. असं झोपा. अलगच पेशंटला उचललाय. असं झोपा. थांबा पेशंट. हा अरे बापरे, हातात आले. श्वास घ्या. तुम्हाला माहिती नाही, एक्सपिरियन्स असाच येतो. श्वास घे. बाई हे काय पेशंट चेकिंग कुठे चालू आहे? पेशंटला बांधून ठेवा. पेशंटला बांधून ठेवा. इंजेक्शन स्वतःला आता इंजेक्शन द्यायची थोडं वेळ. तुम्ही थांबा पडदा लाव. घर करा. थांबा, हा करा. हा थांबा गाईस. हा झाले. वॉर्ड बॉय करा. आईस पॅक. तुला नसेल तिकडे तर घेऊन जा. ते थांबा. नंतर पेशंट तुम्ही असे झोपून राहा जरा. पेशंटला बघण्यासाठी काय बोलतात, घरून येतात त्यांना काय बोलतात, रिलेटिव्ह रे, फॅमिली. अरे झोपा. अरे. इंजेक्शन बाकी.
थोडं ब्लर करा. हा थोडं blur हा थांबा हात पडदा लावलाय दिलं का दिलं दिसत नाही ना. ना अजिबात नाही थांबा. हा झालं Ice pack आणा. आईस पॅक दे ना तो चष्मा काढून पेशंट थोडं उलटी फिरा. त्यांनी डॉक्टरचं किट आणला नाही उलट फिरा. थांबा पोट राहिलं ना पोट. स्टमक राहिलं स्टमक. उलट फिरा पाठ नाही. कुठल्या शाळेत आहे तुम्ही? बाबा. हे नरसाळ तुटलंय तुमचं नरसाळ हे एक्सपिरियन्स आहे मला समजतं नाही. अहो, थांबा मशीन राहिली हे माझी. गुदुकले होत आहेत डॉक्टर मशीन राहिली माझी थांबा. मशीन आडली तिथं थांबा पेशंट मशीन आमची तुम्ही नंतर खेळा. ठोक्यांची मशीन मित्रांनो थांबरे हे बघा याचा गाण्याचं शूट चाललंय उद्या हनुमान जयंतीने आज शूट चालू आहे भाई तर याचा शूट कम्प्लीट करूच पण ह्याचा जो गाण्याचा आहे तो त्याच्या इंस्टाग्राम आय डीला येईल तो जाऊन तुम्ही बघू शकता आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असतेच जाऊन बघा आणि भावाला आवडलं तर नक्की लाईक करा तर बघू आता शूट करतोय पण आपण ब्लॉगमध्ये नाही दाखवणार तुम्ही डायरेक्ट बघा कारण की मला हा शूट करायचा आहे आणि मग तुम्ही त्या चॅनलला नाही जाऊन बघणार म्हणून डायरेक्ट चॅनलला जाऊन बघा इंस्टाग्रामवर यूट्यूबवर आलं तर यूट्यूबवर नाही तर दोन्हीकडे मॉर्निंगला पडणार आहे. ओके समजलं मॉर्निंगला येणार आहे तर आजचा ब्लॉग करूया आपण हे तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला लाईक शेअर आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉग मध्ये उद्या डेली ब्लॉगमध्ये डेली ब्लॉग तर शुभरात्री काळजी घ्या